नमस्ते. मी डॉक्टर नितीन गुप्ते. मी अपोलो स्पेक्ट्रा पुणेमध्ये सीनियर गायनेकॉलॉजिस्ट आहे. सप्टेंबर हा PCOS किंवा PCOD हा अवेअरनेस मंथ आहे. त्यामुळे ही एक छोटीशी बातचीत तुमच्याबरोबर. PCOS हे अतिशय वाढणाऱ्या प्रमाणामध्ये एक डिसऑर्डर आहे अँड नाव इट इज कॉल्ड ॲज अ लाईफस्टाईल प्रॉब्लेम और अ लाईफस्टाईल डिसऑर्डर. इट इज नॉट रिअली अ डिसीज. अँड जस्ट ॲज डायबिटीज 2 किंवा हार्ट डिसीज, स्ट्रोक जसं वाढतो आहे त्याप्रमाणे PCOS पण अतिशय जोरात वाढतो आहे. इनफॅक्ट देर इज अन एक्सप्लोजन. इंडियामध्ये आता असं म्हणणं आहे की ऑलमोस्ट 30 ते 35% विमेन हॅव PCOS. Maybe half of them don't know that they have PCOS. So diagnosis is difficult and you need to know what it actually is. आता डायग्नोसिसमध्ये when you diagnose PCOS, it is not only on the sonography that you see multiple small cysts आणि त्याला आपण PCOS म्हणतो असं नाही आहे. त्याच्यामध्ये काही क्लिनिकल फीचर्स असतात, एस्पेशली इरेग्युलर पीरियड्स, लेट पीरियड्स, डिलेड पीरियड्स, मिस्ड पीरियड्स और व्हेरी स्कॅन्टी ब्लिडिंग ड्युरिंग पीरियड्स. सेकंड इज इन्क्रीज इन्शुलिन हॉर्मोनमध्ये, इन्क्रीज इन मेल हॉर्मोन्समध्ये, ज्याच्यामुळे कंप्लीट हॉर्मोनल इम्बॅलन्स होतो आणि देन यू गेट ऑल सॉर्ट्स ऑफ प्रॉब्लेम्स बिकॉज ऑफ दिस. आता ऑल लाईफस्टाईल डिसीजेस इन्क्लुडिंग हार्ट डिसीज, कार्डिओव्हॅस्क्युलर डिसीज, strokes, everything is increasing. Similarly, PCOS is increasing. And the reason for that is we don't really know. It may be genetic, it may be bad habits, it can be a combination of many other things like hormones, neuroendocrines and so on. But that is not what is important. What is important is to understand how to manage this very complex disease in a simple way. And the first thing we need to do is understand that this is a lifestyle disease. So lifestyle modification is going to help us overcome this, kiva at least control it, if not completely reverse it. Now in lifestyle modification, the first thing we need to do is weight reduction. जवळजवळ 80 ते 85% women who have PCOS or PCOD are overweight. So the first thing we need to do is to reduce the weight. Now weight reduction, even up to 5% or 10%, 10% is ideal, but even with 5% the patient will start finding that it is helping her. Periods might start becoming regular, hirsutism, that means excessive hair growth on abnormal places like chin and cheeks, that starts reducing, acne starts reducing. And आपण जास्त ह्याची काय काळजी करतो PCOS किंवा PCODची की दे आर सम लॉंग टर्म कॉम्प्लिकेशन्स. लाईक फॉर एक्झाम्पल लेटर लाईफमध्ये तुम्हाला डायबिटीस होण्याची शक्यता असते, हार्ट डिसीज होण्याची शक्यता असते, युट्रसचा कॅन्सर होण्याची शक्यता असते. सो ऑल दीज थिंग्स कॅन बी कंट्रोल्ड. सो लाईफस्टाईल मॉडिफिकेशन फर्स्ट इज वेट लॉस. नाव वेट लॉस हॅज गॉट 2 कॉम्पोनंट्स. एक इज तुम्ही किती जेवताय आणि तुम्ही किती स्पेंड करताय ह्याच्यावर तुमचं वेट बॅलन्स होतं. त्यामुळे फर्स्ट थिंग टू डू इज टू ईट लेस. And I always tell my patients, there are 3 or 4 white things which you should not eat in excess. First amongst them is sugar. साखरेचे सर्व पदार्थ एकदम कमी करायचे. Second is milk, dairy. Yogurt is good, but most of the mithai or whatever is made from milk, or for example cheese, ghee, all these are bad. Bad in excess. Third is रिफाइंड फ्लावर म्हणजे मैदा. मैद्याचे ऑल प्रोडक्ट्स, केक्स, पेस्ट्रीज, डोनट्स, एव्हरीथिंग दॅट हॅज टू रिड्यूस. ईट लेस फ्राईड फ्रूट्स, फ्राईड फूड्स अँड लेस अमाउंट ऑफ व्हाईट राईस, पास्टाज, ऑल दीज हॅव टू बी रिड्यूस्ड. सो खायचं काय मग? वॉट आय वुड से इज ईट वॉट युअर ग्रँडमदर यूज टू ईट. म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये फळं आली पाहिजेत, पालेभाज्या आल्या पाहिजेत, फायबर आलं पाहिजे, त्याच्यामध्ये बाजरी, ज्वारी यांच्या सगळ्यांच्या डिफरंट भाकऱ्या किंवा जे काय तुम्ही करू शकाल ते. सो फायबर हॅज टू इन्क्रीज, होल ग्रेन्स हॅव टू इन्क्रीज. सो ईट वॉट युअर ग्रँडमदर यूज टू ईट. बिकॉज त्यावेळेला PCOD हे खूप कमी होतं. म्हणजे इवन 20 years बॅक मे बी वी यूज टू सी व्हेरी फ्यू पेशंट्स. But now it is literally an epidemic. Alternate patient comes with some kind of PCOD complication. So eat what your older generation used to eat.
Second thing you need to do is exercise. Now, your weight is a balance between how much you eat and how much you exercise. So either most patients tell me की आम्ही अगदी थोडंसं खातो किंवा आम्ही खूप एक्सरसाइज करतो. पण जर का तुमचं वेट कॉन्स्टंट राहत असेल तर त्याचा अर्थ असा की आयदर तुमचं जेवण जास्त आहे किंवा तुमचं एक्सरसाइज कमी आहे. सो इट हॅज टू बी अ बॅलन्स बिटवीन द टू. आता एक्सरसाइजमध्ये असं आहे की एक्सरसाइज कमीत कमी 30 ते 60 मिनटं रोज, at least 5 days a week, then only it is effective. And that exercise has to be moderate intensity. म्हणजे तुम्ही सहज आपलं गार्डनमध्ये गप्पा मारत चालताय, दॅट इज नॉट एक्सरसाइज. इट हॅज टू बी अन एक्सरसाइज जे तुम्ही घरात, म्हणजे बाहेर वेदर खराब असेल, पाऊस पडत असेल तर घरात पण करू शकाल, बाहेर करू शकाल, तुमचं पोस्टिंग बेंगलोरला झालं तर तिथे करू शकाल. सो इट शुड बी समथिंग विच इज अडॅप्टेबल, like running, jogging, cycling, swimming and so on. It should not be only gym focused, because that is something you can't do all year round. Okay? And as I always say that lifestyle modification is a lifelong commitment. हा एक्सरसाइज आणि हे वेट कंट्रोल तुम्हाला आयुष्यभर करायचं आहे. सो चूज अँड पिक अ शेड्यूल जे तुम्ही कुठेही करू शकता. रात्री करू शकता, घरी करू शकता, बाहेर करू शकता, कुठेही करू शकता. सो most important is weight loss. Second is reduce stress, reduce anxiety. आज सगळ्यांनाच जॉब्समध्ये स्ट्रेस असतो, डेडलाईन्स असतात, कोणाला कुठले कंपल्शन्स असतात, कॉम्पिटिशन्स असतात. ऑल दिस कॅन वर्सन इट, बिकॉज हे आपल्याला कळत नाही, पण हे आपलं जे स्ट्रेस आहे दॅट कॉजेस अ लॉट ऑफ हॉर्मोनल इम्बॅलन्स अँड इट बिकम्स व्हेरी डिफिकल्ट टू करेक्ट. सो स्ट्रेस कमी करण्यासाठी जर का तुम्हाला म्युझिक आवडत असेल, रीडिंग आवडत असेल, नुसतं चालायला आवडत असेल, मेडिटेशन, योगा, ऑल दीज आर गुड वेज इन विच यू कॅन डू दिस. सो ॲज आय सेड, it is a lifelong commitment to change all the bad habits which you have picked up, basically because of our changing economic situation and so on. So you need to reverse them and go back to what it was maybe 20-25 years ago, and you will be able to control or sometimes even reverse the problems of PCOD or PCOS. Thank you.